आणि दुय्यम सेवा पुस्तकामध्ये द्यायचं आहे। तर हे डिक्लेरेशन दरवर्षी प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांकडून घेऊन हे आपल्या रेकॉर्डवर ठेवायचं आहे कार्यालय प्रमुखाने, आणि तसं केल्याची एक रिटर्न दरवर्षी कार्यालय प्रमुखाने नियंत्रण अधिकाऱ्याला पाठवायचं आहे। तर हे प्रमाणपत्र काय आहे ते नीट आपण समजून घेऊया की प्रत्येक कार्यालय प्रमुखाने दरवर्षी सप्टेंबर पूर्वी कर्मचाऱ्याच्या मूळ सेवा पुस्तकामध्ये एक प्रमाणपत्र द्यायचं आहे। प्रमाणित करण्यात येते की श्री XYZ म्हणजे तुमचं नाव, तुमचा हुद्दा यांच्या मूळ सेवा पुस्तकातील 31 मार्च जे काही वर्ष असेल, ज्या वर्षासाठी प्रमाणपत्र दिलं जातंय ते, समजा आपण 2020 धरूया की श्री XYZ तुमचा हुद्दा, तुमचं नाव, तुमचा हुद्दा यांच्या मूळ सेवा पुस्तकातील 31 मार्च 2020 अखेरच्या सर्व नोंदी मूळ सेवा पुस्तकात घेण्यात आलेल्या असून त्या प्रमाणित करण्यात आलेल्या आहेत। कार्यालय प्रमुखाची स्वाक्षरी आणि त्याची दिनांक आणि हुद्दा शिक्का हे कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तकामध्ये हे प्रमाणपत्र कार्यालय प्रमुखाने द्यायचं आहे। दुय्यम सेवा पुस्तकामध्ये सुद्धा कार्यालय प्रमुखाने कसं प्रमाणपत्र द्यायचंय की प्रमाणित करण्यात येते की श्री XYZ त्याचा हुद्दा यांच्या मूळ सेवा पुस्तकातील 31 मार्च 2020 अखेरच्या सर्व नोंदी मूळ सेवा पुस्तकातून दुय्यम सेवा पुस्तकामध्ये नोंदवण्यात आलेल्या आहेत असे प्रमाणित करण्यात येत आहे। कार्यालय प्रमुखाने दुय्यम सेवा पुस्तकामध्ये द्यायचं हे प्रमाणपत्र आहे, त्याची दिनांकित स्वाक्षरी आणि शिक्का। मूळ आणि दुय्यम सेवा पुस्तकामध्ये म्हणजे मूळ सेवा पुस्तकातल्या नोंदी दुय्यम सेवा पुस्तकामध्ये घेण्यात आलेल्या आहे असं सुद्धा त्याने प्रमाणित करायचं आहे, आणि मूळ सेवा पुस्तकामध्ये नोंदी त्या घेण्यात आलेल्या या वर्षामधल्या ते प्रमाणित करायचं हे कार्यालय प्रमुखाने करायचं। कर्मचाऱ्याने मूळ सेवा पुस्तकामध्ये काय प्रमाणपत्र द्यायचं? मी म्हणजे तुम्ही स्वतः तुमचं नाव, तुमचा हुद्दा प्रमाणित करतो की माझ्या दुय्यम मूळ सेवा पुस्तकातील 31 मार्च 2020 अखेरच्या सर्व नोंदी अद्ययावतपणे मूळ सेवा पुस्तकामध्ये घेऊन ते पूर्ण करण्यात आलेले आहे, ते मी तपासले, त्या नोंदी बरोबर आहेत असं कर्मचाऱ्याने त्याच्या स्वाक्षरीनिशी त्याच्या मूळ सेवा पुस्तकामध्ये प्रमाणपत्र द्यायचंय, त्याची स्वाक्षरी करायची आहे, दिनांक लिहायची आहे आणि त्याचा हुद्दा लिहायचा आहे। हे कर्मचाऱ्याने मूळ सेवा पुस्तकात द्यायचं प्रमाणपत्र आहे। दुय्यम सेवा पुस्तकामध्ये कर्मचाऱ्याने कसं प्रमाणपत्र द्यायचंय? मी XYZ तुमचा हुद्दा प्रमाणित करतो की 31 मार्च 2020 अखेरच्या माझ्या मूळ सेवा पुस्तकातील सर्व नोंदी दुय्यम सेवा पुस्तकामध्ये घेऊन ते अद्ययावत पूर्ण करण्यात आलेले आहे, ते तपासले, बरोबर आढळले, तुमची स्वाक्षरी, तुमचा हुद्दा आणि दिनांक अशी प्रमाणपत्र ज्यावेळेस मूळ आणि दुय्यम सेवा पुस्तकामध्ये कर्मचारी आणि त्याचा कार्यालय प्रमुख हे असे प्रमाणपत्र दरवर्षी ज्यावेळेस दिले जातात त्यावेळेस असं समजलं जातं की कर्मचाऱ्याची मूळ आणि दुय्यम सेवा पुस्तके अद्ययावत आहेत, परिपूर्ण आहेत। आणि ज्यावेळेस असं प्रमाणपत्र दिलं आहे त्याच परिस्थितीमध्ये ती सेवा पुस्तकं अद्ययावत आहे की नाही असं म्हटलं जातं। जर असं प्रमाणपत्र दिलं नाही तर तिथं म्हणण्याला जागा आहे की तुमची सेवा पुस्तकं अद्ययावत पूर्ण नाही, काहीतरी नोंदी तिथे राहिलेल्या आहेत मूळ सेवा पुस्तकामधल्या किंवा दुय्यम सेवा पुस्तकामधल्या, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय। याच्यासाठी प्रत्येक कर्मचाऱ्याला दुय्यम सेवा पुस्तक देणं बंधनकारक आहे हे नियमामध्ये पण सांगितलं आहे, आणि वित्त विभागाने 11 नोव्हेंबर 1997 मध्ये एक परिपत्रक काढलेलं आहे। त्या परिपत्रकामध्ये नमूद केलेलं आहे की प्रत्येक कर्मचाऱ्याला दुय्यम सेवा पुस्तक देणं बंधनकारक आहे। जर कर्मचाऱ्याला दुय्यम सेवा पुस्तक देण्यात आलं नाही आणि ते अद्ययावत पूर्ण केलं नाही तर संबंधित पर्यवेक्षीय अधिकारी किंवा जो प्रशासकीय अधिकारी आहे की ज्याची ही जबाबदारी आहे त्यांच्यावर सुद्धा दुय्यम सेवा पुस्तकं अद्ययावत पूर्ण केली नाही म्हणून प्रशासकीय कारवाई, त्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात येईल अशा सूचना या
11 नोव्हेंबर 1997च्या परिपत्रकामध्ये, वित्त विभागाने काढलेल्या परिपत्रकामध्ये दिलेले आहे. आणि ही सर्व कारवाई कर्मचाऱ्यांची मूळ आणि दुय्यम सेवा पुस्तकं पूर्ण करण्याची कारवाई ही फेब्रुवारी पासून सुरू करावी आणि सप्टेंबर पर्यंत अशी कारवाई पूर्ण करून आपल्या प्रशासकीय विभागाला किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याला एक डिक्लरेशन त्यांनी द्यायचं आहे की माझ्या कार्यालयामध्ये एवढे कर्मचारी आहेत, त्यांची मूळ आणि दुय्यम सेवा पुस्तकं अद्ययावत पूर्ण करून त्यांच्याकडून तशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र किंवा डिक्लरेशन घेण्यात आलेलं आहे आणि ते अभिलेखामध्ये जतन करून ठेवण्यात आलेलं आहे. जर अशी कारवाई दरवर्षी केली जात नसेल तर जो पर्यवेक्षी अधिकारी आस्थापना विभाग सांभाळत असेल त्याला किंवा ज्याने ही कारवाई करणं अभिप्रेत आहे अशा प्रशासकीय अधिकाऱ्यावर त्यांना जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्याची तरतूद या परिपत्रकामध्ये 11 नोव्हेंबर 1997च्या परिपत्रकामध्ये केलेली आहे. त्याच्यानंतर बऱ्याचदा असं होतं की एखाद्या कर्मचाऱ्याचं मूळ सेवा पुस्तक अन्य कुठल्या कारणामुळे नष्ट झालं, वाळवी लागली, पावसाने भिजलं, जीर्ण झालं, फाटलं किंवा नष्ट झालं किंवा हरवलं, अन्य कुठल्या कारणाने जर ते नष्ट झालं असेल तर कर्मचाऱ्याला दुय्यम सेवा पुस्तकाच्या ज्या नोंदी अद्ययावत पूर्ण केलेल्या आहेत, जसं हे प्रमाणपत्र आपण बघितलं, असं प्रमाणपत्र जर दिलेलं असेल तर ते कर्मचाऱ्याचं दुय्यम सेवा पुस्तक हे प्रशासकीय विभागाच्या मंजुरीने मूळ सेवा पुस्तक म्हणून पुढे वापरलं जातं. मागच्या सत्रामध्ये कोणीतरी प्रश्न विचारला होता की दुय्यम प्रश्न मूळ सेवा पुस्तक हरवलं तर काय कारवाई करायची, तर त्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं होतं की आपण पुढच्या सत्रामध्ये आपण त्याच्यावर चर्चा करणार आहोत. तर त्याच्यासाठी त्यांच्या प्रश्नाचा आता या ठिकाणी मी खुलासा करतोय की जर एखाद्या कर्मचाऱ्याचं मूळ सेवा पुस्तक नष्ट झालं किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे ते खराब झालं, गहाळ झालं, हरवलं, तर अशा परिस्थितीमध्ये कर्मचाऱ्याचं दुय्यम सेवा पुस्तक हे परिपूर्ण असेल तर ते दुय्यम सेवा पुस्तक हे मूळ सेवा पुस्तक समजून पुढे त्या नोंदी त्याच्या सेवा पुस्तकाला दुय्यम सेवा पुस्तक मध्ये या नोंदी घेतल्या जातात आणि दुय्यम सेवा पुस्तक हे मूळ सेवा पुस्तक ट्रीट झाल्यामुळे किंवा ते गृहीत धरण्यात आल्यामुळे पुन्हा त्याच्यावरून पुन्हा नवीन दुय्यम सेवा पुस्तक तयार करून पुन्हा कर्मचाऱ्याला ते द्यायचं आहे. आणि ही सर्व कारवाई आपल्या नियंत्रण अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून आपल्याला पूर्ण करायची आहे. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या की दुय्यम सेवा पुस्तक असणं नितांत गरजेचं आहे. एक उदाहरण तुम्हाला मला सांगायचं या ठिकाणी मोह होतोय की माझे एक सहकारी मुंबईला पाटबंधारे विभागामध्ये काम करत होते आणि मुंबईला ते राहत असल्यामुळे ते पेंगेश म्हणून कोणाकडे तरी राहायचे आणि सेवा पुस्तक हा महत्वाचा डॉक्युमेंट असल्यामुळे दुसऱ्या कुठेतरी अन्य ठिकाणी असुरक्षित ठेवण्यासाठी म्हणून त्यांनी काय केलं की त्यांचं मूळ आणि दुय्यम पुस्तक ऑफिसमध्येच कपाटात ठेवलं. आणि दुर्दैवाने ज्यावेळेस मंत्रालयामध्ये आग लागली, आपल्या सगळ्यांना माहिती असेल की मागे काही वर्षांपूर्वी मंत्रालयामध्ये आग लागली आणि त्या आगीमध्ये माझ्या त्या मित्राचं मूळ आणि दुय्यम दोन्ही सेवा पुस्तकं नष्ट झाली. दोन्ही सेवा पुस्तकं नष्ट झाल्यामुळे नंतर ते सेवानिवृत्त झाले आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सेवानिवृत्त मिळण्यासाठी किंवा सेवानिवृत्ती विषयक लाभ मिळण्यासाठी किंवा सेवेचे अन्य कोणतेही लाभ मिळण्यासाठी सेवा पुस्तकातल्या नोंदी ह्या प्रमाणित असतात, बेसिक असतात. मूळ आणि दुय्यम सेवा पुस्तक नसल्यामुळे त्या कर्मचाऱ्याला प्रोव्हिजनल पेन्शन फक्त मंजूर करण्यात आलं, बाकीचे सेवा विषयक लाभ त्यांना मिळायला असंख्य अडचणी आल्या आणि जोपर्यंत त्यांचं सेवा पुस्तक पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना सेवानिवृत्ती विषयक लाभ मिळण्यासाठी अनेक वर्ष वाट बघावी लागली. आणि मग आता त्यांचं सगळं सेवा पुस्तक जर तयार करायचं झालं, कारण त्यांच्या मूळ नेमणुकीपासून ज्या ज्या कालावधीमध्ये ज्या ज्या कार्यालयामध्ये त्यांनी काम केलं त्या त्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांना त्या नोंदी रेकॉर्ड तपासून त्या सेवा नोंदी त्यांच्या कार्यालयाकडून प्रमाणित करून घेतल्यानंतर त्यांना ते नवीन सेवा पुस्तक बनवावं लागलं. आणि मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बहुतेक ऑफिसमध्ये रेकॉर्डची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. रेकॉर्ड अभिलेखे व्यवस्थित ठेवले जात नाही, जतन केले जात नाही, संरक्षित केले जात नाही. त्यामुळे ह्या नोंदी पुन्हा जर तुम्हाला दुय्यम सेवा पुस्तक तयार करत असताना घ्यायच्या असेल तर रेकॉर्ड जे आहेत हे तुम्हाला मिळणं गरजेचं आहे. आणि
रेकॉर्ड जर मिळालं नाही तर मग तुमच्या ह्या पुन्हा नोंदी करणं अत्यंत कष्टदायक होतं, त्रासदायक होतं. बऱ्याच ठिकाणी काय होतं, रेकॉर्ड असतं पण ते व्यवस्थित अभिलेखित केलेलं नसल्यामुळे, अभिरक्षित केलेलं नसल्यामुळे रेकॉर्ड मिळत नाही. रेकॉर्ड असेल तर ते विस्कळीत असेल तर ते सापडत नाही. रेकॉर्ड सापडत नाही. रेकॉर्ड तुमच्याकडे आहे तर ज्याच्या ताब्यामध्ये रेकॉर्ड आहे तो म्हणतो आता मला वेळ नाही. अशा असंख्य अडचणींना पुढे सामोरं जावं लागतं. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा की आपलं मूळ आणि दुय्यम सेवा पुस्तक हे केव्हाही अद्ययावत असणं गरजेचं आहे. आणि ते जर पूर्ण नसेल तर मग त्यांना खूप मोठा त्रास भविष्यामध्ये सहन करायची वेळ येते. म्हणून प्रत्येकाचं दुय्यम सेवा पुस्तक हे अत्यंत महत्वाचं आहे. त्याच्यानंतर होमटाऊन बद्दल, दुय्यम सेवा पुस्तकाबद्दल झाला तर होमटाऊन बद्दल थोडी माहिती सांगतो की प्रत्येक कर्मचाऱ्याला स्वग्राम रजा प्रवास सवलत ही एक सवलत शासनाने देऊ केलेली आहे. स्वग्राम रजा प्रवास सवलत म्हणजे ज्याला आपण म्हणतो LTA, लिव्ह ट्रॅव्हल कन्सेशन किंवा होमटाऊन. तर होमटाऊनची नोंद आपल्या सेवा पुस्तकामध्ये होणं गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस आपण कर्मचारी आपलं सेवा पुस्तक सुरू करतो त्यावेळेस तुमचा कायमचा पत्ता की ज्या ठिकाणी तुमचा परमनंट रेसिडेन्स आहे त्याचा पत्ता आपण देत असतो. तर कर्मचाऱ्याने नोकरीला लागल्यानंतर 6 महिन्याच्या आत आपलं होमटाऊन कायमचा पत्ता असलेलं गाव त्या ठिकाणी होमटाऊन म्हणून डिक्लेअर करायचं आहे आणि त्याची नोंद तुमच्या सेवा पुस्तकामध्ये घ्यायची आहे. जर 6 महिन्याच्या आत तुम्ही ती नोंद केली नाही तर 6 महिन्यानंतर तुम्हाला केव्हाही करता येते. पण अशी नोंद करत असताना तुम्हाला तुमच्या विभाग प्रमुखाची मंजुरी घ्यावी लागते, त्याशिवाय ती नोंद करता येत नाही. त्यामुळे तुम्हाला सेवा पुस्तकामध्ये सुरुवातीला 6 महिन्याच्या आत सेवेमध्ये दाखल झाल्यानंतर तुम्ही होमटाऊनची नोंद केली असेल तर तुमच्या सेवा पुस्तकामध्ये जी होमटाऊनची नोंद केली आहे त्या गावी तुम्हाला 2 वर्षातून एकदा आपल्याला लिव्ह ट्रॅव्हल कन्सेशन म्हणजे LTC ज्याला आपण म्हणतो की स्वग्राम रजा प्रवास सवलत, ही सवलत आपल्याला मिळू शकते. आणि 6 महिन्यानंतर जर तुम्ही नंतर कधीही त्याची स्वग्राम जर तुम्हाला बदलायचं असेल तर मागच्या सत्रामध्ये मी तुम्हाला सांगितलं पहिल्या पानाच्या नोंदीच्या आधारे की सेवा कालावधीमध्ये कर्मचाऱ्यांना एक वेळ आपलं होमटाऊन बदलण्याची संधी आहे. ही बदलण्याची संधी मग त्याच्यामध्ये बऱ्याचशा महिला कर्मचारी असतात, त्यांचं सेवेमध्ये दाखल होताना त्यांनी वडिलांचं गाव हे होमटाऊन डिक्लेअर केलेलं असतं. त्याच्यानंतर त्यांचा विवाह झाल्यानंतर त्यांचं होमटाऊन बदलतं. तर अशा महिला कर्मचाऱ्यांना किंवा पुरुष कर्मचाऱ्यांना सुद्धा जर होमटाऊन बदलायचं असेल तर संपूर्ण सेवा कालावधीमध्ये त्यांना एकदा होमटाऊन बदलण्याची मुभा आहे. आणि हे होमटाऊन तुम्ही डिक्लेअर करताना म्हणजे 6 महिन्याच्या आत जर केलं तर तुम्हाला सेवा पुस्तकामध्ये तुमचे कार्यालय प्रमुख असते सक्षम आणि 6 महिन्या